चॅनल कोकणच्या समृद्धीचं विलीना ठाकूर आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत। तारकर्ली पर्यटन केंद्रासमोरील समुद्रकिनारी फिरण्यासाठी आलेल्या सुफियान शेख वय 23 राहणार कणकवली साकेडी मुस्लिमवाडी या युवकाचा समुद्रात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली। सुफियान याचा मृतदेह बुधवारी सकाळी वायरी जाधववाडी समुद्रकिनारी सापडून आला। रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यात 1 ऑगस्ट ते 15 सप्टेंबर या दीड महिन्याच्या कालावधीत 5326 ग्राहकांना नवीन वीज जोडणी देण्यात आली। महावितरणच्या गतिमान सेवेबद्दल ग्राहकांनी समाधान व्यक्त केले। बुधवारी सायंकाळी 1.5 दिवसांच्या गणपतीचे विसर्जन करण्यासाठी गेले असता पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने कोणसई येथील नाल्यात दोघांचा तर गोरगे येथील तलावात एकाचा बुडून मृत्यू झाला। या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे। वागदे येथील साईनाथ चंद्रकांत साटेलकर राहणार वागदे कणकवली वय 36 यांनी वागदे येथील राहत्या घरात कोणीही नसताना घरातील लोखंडी बारला गळफास घेण्याचा प्रकार बुधवारी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास घडला। गणेश चतुर्थी निमित्त अनेकांच्या घरात बाप्पा विराजमान झालेत। पवई येथे दिनांक 20 सप्टेंबर 2023 रोजी 1.5 दिवसांच्या गणपतीचे पवई तलावात विसर्जन करण्यात आले। गणपती बाप्पाचे विसर्जन करताना अनेक भाविकांच्या डोळ्यात अश्रू आलेत। याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।